बाळाला सर्दी खोकला झाला की घाबरू नका, पण योग्य काळजी घ्या. छोट्या बाळांमध्ये सर्दी खूप कॉमन आहे, पण नाक बंद असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सलाईन नॅसल ड्रॉप्स वापरा. रूममध्ये हलकी उबदार वाफ ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वारंवार स्तनपान किंवा फीड देऊन बाळाला हायड्रेट ठेवा. स्वतःहून कफ सिरप किंवा जोरदार घरगुती उपाय देऊ नका, कारण ते लहान बाळांसाठी सुरक्षित नसू शकतात. जर ताप 100 डिग्री फॅरनहाईटपेक्षा जास्त असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा बाळ खूप सुस्त दिसत असेल तर लगेच डॉक्टरांना भेटा. अशा अजून सोप्या आणि वैज्ञानिक बेबी केअर टिप्ससाठी केअर क्रेडलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक आईपर्यंत नक्की शेअर करा.